तुफाना झाली नाही पण हे बघ आता हे मलपेकारी चालू झालेले ते ऐकणं सुद्धा नाही बघ निघता मारला आणि आपण सोमता आता ओढूचा लागतंय चाराय वाटेन घेरले नाही सबन लाईटी दिसत ते बघ दिवसभर वडतात ते वडताना रातचा वडतात यांकात बंदी ना आमका बंदी सगळ्याक आता बॅटरी केव्हा बंद करते शाप डोळे फुटलेल्या वरी करतं शाप अक्कल नसलेल्या वरी हे मुद्दाम नाही करणं आमचा आमका भाऊ आहे सगळा माझ्याकडसून निर्णय असा ताणला काय मारा पहिलो ताणला मारा हे बोटी धरतात ते काहीतरी आणि परत बोटी धरताना सोडतात खेका ते परत असे परत येतात हे मोठी शिक्षा करा ते धरतात रुपये घेतात सोडतात ते रुपये खातात सोडून देतात 4 दिवस कोणा आमका दाखव आम्ही धरले हँका हे धरले बोटी ते खेका न्यूज दाखवतात घाला मरे आग धरून थैसरत हा जमणार नाही तर आमका सांगा आमच्या ताब्यात दे बघ आम्ही काय तर करतो एकाच तरी मारतो आम्ही अरे आम्ही नंतर मारायला जातो असा जगाच्या पेक्षा जगणं होय कोणा हे बघ हे बोटी किती असत कितकी असत ते बघा हे बघ बोटी किती बोट असाई केदा इशाडा असा ह्या कायदा ठोकले उडान जातो लोखंडी काय मासो नाही काय नाही बघा रे हा हे बघ बघतोच कशी आता ही डोळी बघ उठणार नाही का फाटलो पोटलो सुद्धा आता मस्त पैकी मल्टी बेजिंग चालू झालेली असा म्हणजे आमका आता धंदोच करू नको आता ह्यांचा सगळा चालू झालेला असा बिंदास आता नेते सगळे खुश रुपये गावात राहतील आता ह्यांका आम्ही आता मराया आणि काय करूया नको सगळं पारंपरिक मच्छीमार सगळं मरान घेऊया आणखी इलाजात काय नाही असा ह्यांच्यावर तर काय उपायच नाही असा करतो लो काय आम्ही मस्तच चालला असा काय ह्या काय कितकी बोर्ड असा कोण विचारता ह्यांका मलपी रवली खय आणि आमचा रवला खय वेंगुर्ला खयसून खय येतात रत्नागिरी वांद्रे जागा सभान जातात पण त्यांना विचारणार कोण नाही काय पैशात ताकद असा ही बघा काय आता तुम्ही म्हणजे पारंपरिक मच्छीमारा किंमतच नाही साध्या माणसाक रुपया पुढे द्या आणि बॅगे धरून त्यांचे खालाची धाडतात मग असे बॅगे घराने पोचतात डायरेक्ट त्यांना येऊची गरज नाही नुसते फोनवर कोणत्या एक बोट धरली काय बोट धरली काय मग मोठ्यापणा करून दाखवतेले आम्ही ही अशी धरली ती तशी धरली आणि परत त्यांचा माल घेतात ह्यो माल इकडे काढलो पण त्यांना फोन लावून हय बोलायचं परत म्हणजे त्यांचा माल त्यांका म्हणजे सगळा मॅड करूचा चालला बघतो गाबीन मच्छीमाराक मॅड करतो शाबूचा दाखवून बाकी कामाचे काय नाही सरकारी नोकर सगळे भिकारी झालेले असत रुपये खाऊन लोकांचे त्यांचा पगार भरणार नाही सरकार दिलो लोक त्यांचा काय भागणार नाही म्हणून हे असे आता गावतात ते लुटतात म्हणजे थप्प्याक लायतं निसतो पैसो अरे खय जातल्यात घेऊन पैसो सगळं अरे मारताल्यात समाजला काय फाटी चालला